स्वर्गीय प्रकाश चॅरिटेबल ट्रस्ट आणि गंगा लॉज मित्रमंडळाच्या वतीने यशवंतराव चव्हाण जयंतीचं औचित्य साधून गेल्या 32 वर्षापासून यशवंतराव चव्हाण साहित्य पुरस्काराचे नुकतेच आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, माजी आमदार उल्हासदादा पवार, सुनील महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान कवी संमेलनाचंही आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात कवींनी सादर केलेल्या कवितांचीही खास झलक. माझ्या कवितेतून आता उमटत नाही शब्द, पाण्यावरून बहरत नाही झाड अनुभवाची. माझ्या कवितेतून आता उमटत नाही शब्द, पाण्यावरून बहरत नाही झाड मनाचे. मेंदूतली पाण्याविषयी साचलेली अस्वस्थता मनाच्या कोलाहलातच का जाते. थेंबा थेंबाने सुकणाऱ्या नदी नाल्यासारख्याच मनातल्या मनातच का आत्ताही जाणीवा. थेंबा थेंबाने सुकणाऱ्या नदी नाल्यासारख्याच मनातल्या मनातच का आत आहेत जाणीवा. शब्दांच्या झाडावर बसायला का येत नाही संवेदनेचे भटकणारे आशय संपन्न अक्षर पक्षी.